नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Mpsc स्टडी रूममध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा आपला टॉपिक आहे मॉडल ऑक्झिलरीज. तर आपण शिकूयात मॉडल ऑक्झिलरीज. आपल्याला माहिती आहे की जनरली मॉडल ऑक्झिलरीज ज्या असतात त्या दोन टेन्समध्ये आपण वापरतो. प्रेझेंट टेन्समध्ये पण वापरतो आणि पास्ट टेन्समध्ये पण वापरतो. म्हणजेच प्रेझेंट फॉर्ममध्ये पण त्या असतात आणि पास्ट फॉर्ममध्ये पण असतात. तर टेन्सचा जर विचार करायचा म्हणला तर त्या सिंपल आणि परफेक्ट या दोन्ही टेन्समध्ये पण आपण वापरतो. तर आपल्याला बघायचं आहे की सिंपल प्रेझेंट टेन्समध्ये कुठल्या कुठल्या मॉडल ऑक्झिलरीज आपण वापरतो किंवा परफेक्ट टेन्स प्रेझेंट परफेक्ट टेन्समध्ये कुठल्या कुठल्या मॉडल ऑक्झिलरीज वापरतो किंवा पास्ट सिंपलमध्ये किंवा सिंपल पास्ट टेन्समध्ये कुठल्या वापरतो, परफेक्ट पास्ट टेन्समध्ये कुठल्या कुठल्या मॉडल ऑक्झिलरीज वापरतो आणि त्यांच्यासोबत वर्बचा कुठला फॉर्म घ्यायचा आहे हे आपण आता शिकणार आहोत. तर बघूयात सिंपल प्रेझेंट टेन्समध्ये कुठल्या मॉडल ऑक्झिलरीज आपण वापरतात. स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे शाल, वेल, कॅन, मे ह्या मॉडल ऑक्झिलरीज किंवा हेल्पिंग वर्ब आपण सिंपल प्रेझेंट टेन्समध्ये वापरतो. तर एक गोष्ट लक्षात ठेवायची, ह्या मॉडल ऑक्झिलरीज सोबत आपल्याला कायम V1च घ्यायचं आहे, व्हर्बचा पहिला फॉर्मच घ्यायचा आहे. आता प्रेझेंट परफेक्ट टेन्समध्ये आपल्याला शॅल हॅव किंवा विल हॅव, कॅन हॅव, मे हॅव ह्या मॉडल ऑक्झिलरीज वापरायच्यात आणि यांच्यासोबत आपल्याला वित्रीचा फॉर्म वापरायचा आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. पास्ट टेन्सचा जर विचार करायचा म्हणलं, पास्ट फॉर्मचा जर विचार करायचं म्हणलं मॉडल ऑक्झिलरीजच्या, तर सिंपल पास्ट फॉर्ममध्ये आपण शुड, वुड, कुड आणि माईटचा वापर करतो आणि यांच्यासोबत पण आपल्याला V1च वापरायचं आहे. परफेक्ट पास्ट फॉर्मचा जर विचार करायचा म्हणलं तर शुड हॅव, वुड हॅव, कुड हॅव, माईट हॅव ह्या मॉडल ऑक्झिलरीचा वापर करायचा आहे आणि यांच्यासोबत पण आपल्याला वित्री घ्यायचं आहे. आपल्याला माहिती आहे की सिंपल टेन्समध्ये आपण व्हर्बचा पहिला फॉर्म किंवा पाचवा फॉर्म वापरत असतो, पण मॉडल ऑक्झिलरीज सोबत नेहमी आपण व्हर्बचा पहिला फॉर्म वापरतो. तर प्रेझेंटच्या जेवढ्या काही मॉडल ऑक्झिलरीज आहेत सिंपलमधील, त्यांच्यासोबत आपल्याला व्हर्बच वापरायचं आहे, V1च वापरायचं आहे आणि परफेक्टच्या जेवढ्या काही मॉडल ऑक्झिलरीज आहेत त्या प्रेझेंटमध्ये असोत किंवा पास्टमध्ये असोत, त्यांच्यासोबत आपल्याला व्हर्बचा तिसरा फॉर्म वापरायचा आहे. हे एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे. मोठ्या वाक्यामध्ये म्हणजेच एका वाक्यामध्ये जर छोटी छोटी दोन वाक्य असतील आणि सुरुवातीच्या वाक्यामध्ये जर आपल्याला व्हर्बचा प्रेझेंट फॉर्म दिलेला असेल तर मॉडल ऑक्झिलरीज कुठल्या फॉर्ममध्ये वापरायचे, कुठल्या टेन्समध्ये वापरायची आहे हे आपल्याला बघायचं आहे. तर एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, आपण इमॅजिनरी वाक्य या ठिकाणी बघणार आहोत. मॉडल ऑक्झिलरीजचा वापर हा बऱ्यापैकी इफ केसमध्ये वापर होत असतो. तर बघूयात आपण, जर इफ सेंटेन्सच्या व्हर्बचा टेन्स हा जर प्रेझेंटमध्ये दिलेला असेल तर आपल्याला मॉडल ऑक्झिलरीज दुसऱ्या वाक्यामध्ये प्रेझेंटच वापरायची आहे, म्हणजे प्रेझेंट टेन्समधलीच वापरायची आहे. जर इफ केसमधील व्हर्ब हा पास्टमध्ये असेल तर दुसऱ्या वाक्यातील मॉडल ऑक्झिलरीज आपल्याला पास्टमधीलच वापरायच्यात. सिंपल व्हर्ब जर दिलेला असेल तर आपल्याला सिंपलच मॉडल ऑक्झिलरी वापरायची आहे, म्हणजे सिंपल टेन्समधलीच वापरायची आहे. परफेक्ट जर व्हर्ब दिलेला असेल, इफ केसमधील जर व्हर्ब हा परफेक्ट दिलेला असेल, म्हणजे हॅव प्लस विथ दिलेला असेल, तर आपल्याला मॉडल ऑक्झिलरीज वापरत असताना दुसऱ्या वाक्यातील परफेक्ट टेन्समधीलच वापरायचे, म्हणजे हॅव प्लस विथरीज त्यांच्यासोबत घ्यायचे आपल्याला. तर याची काही उदाहरणं आपण बघूयात. पहिलं उदाहरण आहे, इफ ही प्लेज देअर हिज अंकल डॅश डॅश आणि शाऊटचा वापर करायला सांगितलाय ॲट होम. प्रश्न विचारलाय, इफ ही प्लेज देअर हिज अंकल डॅश डॅश शाऊट ॲट होम. तर या वाक्यामध्ये मेन व्हर्ब प्लेज आहे. प्लेज आहे याचा अर्थ हे सिंपल प्रेझेंट आहे, प्रेझेंटचं वाक्य आहे. तर आपल्याला माहिती आहे की आपल्याला मॉडल ऑक्झिलरीज वापरत असताना व्हर्बचा V1च वापरायचा आहे. पण मागच्या चार्टमध्ये आपण बघितलंय की सिंपल प्रेझेंटमध्ये आपल्याला कुठल्या मॉडल ऑक्झिलरीज वापरायच्यात, शाल वापरायचंय, विल वापरायचंय, कॅन वापरायचं किंवा मे वापरायचंय. आता आपल्याला सब्जेक्टनुसार या ठिकाणी मॉडल ऑक्झिलरीज वापरायच्यात. आता हिज अँकल साठी आपण विल वापरू शकतो आणि व्हर्बचा पहिलाच फॉर्म घ्यायचा आहे. तर ही जी वाक्यरचना आहे ती नॉट रिअल आहे किंवा इमॅजिनरी आहे. तर याचं उत्तर आपण बघूयात.
विल शॉर्ट येणार आहे. जे आपल्याला ब्लँक दिसतंय त्या ठिकाणी आपल्याला विल शाऊट लिहायचं आहे. ठीक आहे. तर म्हणून याचं उत्तर होईल इफ सी प्लेज देअर हिज अंकल विल शाऊट ॲट होम. असं याचं उत्तर होईल. आता दुसरं उदाहरण बघूयात. इफ सी वेंट देअर सी डॅश डॅश कंसामध्ये दिले सीचा वापर करायचा आहे आणि इट. इफ सी वेंट देअर सी डॅश डॅश इट. आता वेंट आहे वाक्यामध्ये. वेंट वाक्यामध्ये आहे म्हणजे इफच्या वाक्यामध्ये विटू आहे. विटू म्हणजे पास्ट आहे. तर पास्ट असेल तर आपल्याला मॉडल ऑक्झिलरीज पण पास्टच वापरायचे. वूड शूड आपण वापरू शकतो आणि व्हर्बचा फॉर्म पहिलाच घ्यायचा कारण की हे सिम्पल पास्ट आहे. तर याचं उत्तर काय होईल? तर याचं उत्तर इफ सी वेंट देअर कॉमा सी वूड किंवा शुड सी इट. बरोबर आहे, असं उत्तर होईल. आता तिसरं उदाहरण बघूयात आपण. इफ दे हॅव स्टडीड दे डॅश डॅश पास्टचा वापर करायचा आहे. आता हॅव स्टडीड आहे म्हणजे हे प्रेझेंट आहे पण हा परफेक्ट आहे. तर परफेक्टला आपण हॅव प्लस V3 वापरतो आणि प्रेझेंटसाठी आपण विल किंवा कॅन घेऊयात. तर वाक्याचं उत्तर असं होईल की इफ दे हॅव स्टडीड कॉमा दे विल किंवा कॅन हॅव पास्ट. अशा प्रकारचं या प्रश्नाचं उत्तर होईल. तर पुढचा प्रश्न आपण बघूयात किंवा कशा प्रकारे आपण मॉडल ऑक्झिलरीचा वाक्यामध्ये वापर करणार आहोत. चौथा वाक्य बघूयात. इफ सी प्लेड क्रिकेट इफ ही प्लेड क्रिकेट ही डॅश डॅश बी अ ग्रेट. आता प्लेड आहे वाक्यामध्ये याचा अर्थ हे सिंपल पास्ट आहे. आता सिंपलसाठी आपण सिंपलच टेन्स वापरणार आहोत पण पास्ट आहे. पास्टसाठी आपण वूड कुड वापरू शकतो. तर ही सोबत आपण वूड वापरूयात आणि बीचं पहिलं रूप बीचं असणार आहे आणि V1 घ्यायचं आहे आपल्याला. तर म्हणून या प्रश्नाचं उत्तर होईल इफ ही प्लेड क्रिकेट कॉमा ही वूड बी अ ग्रेट. पाचवं उदाहरण बघूयात आपण. इफ सी हॅड रन फास्ट सी डॅश डॅश विन द रेस. पास्ट चुकून झाले. तर या वाक्यामध्ये आपल्याला फिल इन द ब्लँक्स करायचंय. म्हणजे हॅड प्लस रन दिले. आता परफेक्टची रचना आहे, पास्ट परफेक्टची रचना आहे. तर आपल्याला मॉडल ऑक्झिलरीज पण पास्ट वापरायचे. वूड वापरूत आपण आणि परफेक्ट असल्यामुळे हॅव प्लस V3 वापरायचे. विनचं या ठिकाणी V3 वोन असणार आहे. म्हणून ह्या वाक्याचं उत्तर इफ सी हॅड रन फास्ट सी वूड हॅव ओन द रेस असं होईल. आता पुढचं वाक्य आपण बघूयात. इफ ही डॅश डॅश क्लोज द डोअर कॉमा ही कॅन नॉट एंटर द हाऊस. आता आपल्याला इफच्या वाक्यामध्ये व्हर्बचा उपयोग करायचा सांगितलेला आहे. तर आपल्याला माहिती आहे की दुसऱ्या वाक्यामध्ये कॅन नॉट एंटर असं दिलेलं आहे. कॅन वरून आपल्याला समजतंय की हा प्रेझेंट टेन्स आहे आणि V1 आहे. म्हणून इफच्या वाक्यामध्ये आपल्याला व्हर्बचा पहिला फॉर्म वापरावा लागणार आहे. क्लोजचा पहिला फॉर्म क्लोज आहे परंतु या ठिकाणी ही हा सब्जेक्ट असल्यामुळे आपल्याला V5 वापरावा लागणार आहे. म्हणून ह्या वाक्याचं उत्तर होणार आहे इफ ही क्लोजेस द डोअर कॉमा ही कॅन नॉट एंटर द हाऊस. अशा प्रकारे या प्रश्नाचं उत्तर आहे. आता सातवा प्रश्न बघूयात. इफ यू डॅश डॅश स्टडी यू वूड पास. आता इफच्या केसमध्ये आपल्याला व्हर्ब वापरायचा आहे आणि दुसऱ्या वाक्यामध्ये आपल्याला वूड दिलेला आहे. वूड दिलेला आहे म्हणजे हा V2 आहे, सिंपल पास्ट आहे. तर सिंपल पास्टसाठी आपण V2 वापरतो. तर स्टडीचा V2 स्टडीड असतो. म्हणून या वाक्याचं उत्तर इफ यू स्टडीड कॉमा यू वूड पास. ही सर्व इमॅजिनरी वाक्य आहेत. शेवटचं वाक्य बघूयात आपण. या वाक्यामध्ये आपल्याला ब्रिंगचा वापर करायला सांगितला आहे. ब्रिंगचा वापर करण्यासाठी आपल्याला दुसऱ्या वाक्यातील मॉडल ऑक्झिलरीज बघावी लागेल. मॉडल ऑक्झिलरीज या वाक्यामध्ये वूड नॉट हॅव असं दिलेले टॉर्चर्ड. आता हॅव प्लस V3 आहे म्हणजे हे परफेक्टचं वाक्य आहे. त्या अगोदर वूड दिलेलं आहे तर पास्ट परफेक्ट आहे या ठिकाणी. तर पास्ट परफेक्टसाठी आपण H प्लस V3 घेत असतो. पास्टसाठी आपण हॅड घेणार आहोत. म्हणून ह्या वाक्याचं उत्तर ब्रिंगचं V3 ब्रॉट होतं. तर या वाक्याचं उत्तर होईल इफ ही हॅड ब्रॉट माय बुक कॉमा आय वूड नॉट हॅव टॉर्चर्ड हिम. अशा प्रकारे आपल्याला इफ केसमध्ये व्हर्बचा उपयोग शिकायचा आहे किंवा
नेक्स्ट सेंटेन्समध्ये आपल्याला मॉडल ऑक्झिलरीज कुठल्या टेन्समध्ये वापरायचे हे शिकायचं आहे आणि आपण ते शिकलेलं आहे. अशा प्रकारे आपण मॉडल ऑक्झिलरीजचा वापर कसा करायचा हे शिकलेलं आहे या व्हिडिओमध्ये. आणि आत्तापर्यंतच्या या व्हिडिओमध्ये आपण सर्व प्रकारच्या टेन्सचा अभ्यास केलेला आहे आणि अ, हा टेन्सचा शेवटचा व्हिडिओ होता. तर धन्यवाद मित्रांनो, ही व्हिडिओ बघितल्याबद्दल. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअरही करू शकता किंवा आमच्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. आता यापुढील व्हिडिओमध्ये आपण अशाच प्रकारचे नवीन नवीन टॉपिक्स घेणार आहोत. थँक्यू.